कोरोनानं शाळा बंद झाली, आठवण तुमची लय हो आली. कोरोनानं शाळा बंद झाली, आठवण तुमची लय हो आली. ओ सर, नाही पळणार तुमचा विसर. ओ सर, आहे आमच्यावर तुमचा असर. ऑनलाईन ऑफलाईन पद्धत आली, शाळेसारखी नाही मजा आली. ऑनलाईन ऑफलाईन पद्धत आली, शाळेसारखी नाही मजा आली. ओ सर, नाही पळणार तुमचा विसर. ओ सर, आहे आमच्यावर तुमचा. ओ शेट, तुम्ही नादच केलाय. थेट गाणं सध्या सर्वत्र गाजतंय. यूट्यूबवर या गाण्याला आतापर्यंत 2.5 कोटींच्या आसपास व्ह्यूज मिळालेत. त्यानंतर याच धर्तीवर विद्यार्थ्यानं त्याच्या सरांसाठी गायलेलं ओ सर गाणं व्हायरल होतोय. संपूर्ण देश गेल्या 1.5 वर्षांपासून कोरोना संकटाचा सामना करत आहे. गेल्या मार्च महिन्यात देशात लॉकडाऊन लागला, तेव्हापासून शाळा बंद आहेत. त्यामुळे शिक्षक विद्यार्थ्यांची गाठभेट झालेली नाहीये. ऑनलाईन वर्ग भरत आहेत, मात्र व्हर्च्युअल भेटीत प्रत्यक्ष भेटीची मजा काही येत नाही. त्यामुळेच एका विद्यार्थ्यानं सरांसाठी विशेष गाणं तयार केलंय. ओ शेटच्या धर्तीवर चिमुरड्यानं गायलेल्या ओ सर गाण्याची सध्या सोशल मीडियावर चांगलीच हवा आहे. कोरोनानं शाळा बंद झाली, आठवण तुमची लय हो आली. कोरोनानं शाळा बंद झाली, आठवण तुमची लय हो आली. ओ सर, नाही पळणार तुमचा विसर. ओ सर, आहे आमच्यावर तुमचा असर. ऑनलाईन ऑफलाईन पद्धत आली, शाळेसारखी नाही मजा आली. ऑनलाईन ऑफलाईन पद्धत आली, शाळेसारखी नाही मजा आली. ओ सर, नाही पळणार तुमचा विसर. ओ सर, आहे आमच्यावर तुमचा